नमस्कार विद्यार्थी मित्रो, आजच्या लेक्चरमध्ये आपण युनिफॉर्म डिस्ट्रीब्यूशन या संदर्भात चर्चा करणार आहोत. पाठीमागच्या लेक्चरला आपण बर्नौली डिस्ट्रीब्यूशन आणि त्यापूर्वी आपण 1 पॉईंट आणि 2 पॉईंट डिस्ट्रीब्यूशन्स संदर्भात चर्चा केलेली आहे. आपण सध्या सम स्टँडर्ड डिस्क्रीट प्रायोरिटी डिस्ट्रीब्यूशन्स या टॉपिकवरती चर्चा करतोय आणि त्यामध्ये युनिफॉर्म डिस्ट्रीब्यूशन काय आहे ते आज आपल्याला बघायचं. तर युनिफॉर्म या शब्दाचा अर्थ एकसारखे, इक्वल टू ऑल, सेम टू ऑल, त्याला आपण युनिफॉर्म असं म्हणतो. एकसारखे. त्यामुळे एखादा रँडम व्हेरिएबल युनिफॉर्म डिस्ट्रीब्यूशन फॉलो करतोय किंवा नाही, म्हणजे त्याचा अर्थ असा होतो की रँडम व्हेरिएबलच्या जेवढ्या काही व्हॅल्यूज असतील त्या सर्वांची प्रोबॅबिलिटी जर एकसारखी असेल, सेम असेल, तर त्याला युनिफॉर्म डिस्ट्रीब्यूशन असं म्हणता येईल. मग त्या व्हॅल्यूज 5 असू देत, 10 असू देत, 20 असू देत किंवा 100 असू देत, सर्वांची प्रोबॅबिलिटी सेम. त्यामुळे डेफिनेशनमध्ये त्याचा उल्लेख केला पहा. ए रँडम व्हेरिएबल एक्स इज सेड टू हॅव uniform distribution if it assumes all possible values with equal probability. रँडम व्हेरिएबलच्या व्हॅल्यूज किती आहेत हे महत्त्वाचं. त्या व्हॅल्यूज कोणत्या आहेत हे महत्त्वाचं नाही आहे. म्हणजे एक्स इज इक्वल टू 1 आहे की एक्स इज इक्वल टू ए आहे, इट डझंट मॅटर. पण एक्सच्या व्हॅल्यूज किती आहेत? इफ देर आर एन पॉसिबल व्हॅल्यूज, तर प्रत्येक व्हॅल्यूची प्रोबॅबिलिटी 1/n. टोटल प्रोबॅबिलिटी 1 इज डिवायडेड अमंग n मेंबर्स अँड दॅट इज 1/n. सो a random variable x is said to have uniform distribution if it assumes all possible values with equal probability. Its PMF is given by probability of x is equal to small x. It is 1/n if x assumes values 1, 2, 3, so on up to n. अर्थात ह्या एकशे व्हॅल्यूज आपण सोयीच्या म्हणून घेतल्या, त्याला आपण 1 to n वगैरे असं म्हणूया. बट इट कॅन बी एनिथिंग. इट कॅन बी नेम्स ऑफ द सिटीज, इट कॅन बी नेम ऑफ पर्सन्स, इट कॅन बी नेम ऑफ बुक्स, इट कॅन बी डिफरंट स्टेट्स, इट कॅन बी एनिथिंग. एकशे व्हॅल्यूज किती आहेत हे महत्त्वाचं, त्या कोणत्या आहेत हे महत्त्वाचं नाही. पण या ठिकाणी एक पर्टिक्युलर केस अशी आपण घेत आहोत की एक्सच्या व्हॅल्यूज ह्या फर्स्ट n नॅचरल नंबर्स, दॅट इज 1, 2, 3, सो ऑन अप टू n अशा व्हॅल्यूज असतील तर त्याचं PMF आपल्याला अशा पद्धतीने डिफाईन करता येतं. आणि त्याचं नोटेशन आपल्याला असं देता येतं. इट इज डिनोटेड बाय एक्स फॉलोज discrete uniform du or 1 to n. त्यामुळे युनिफॉर्म डिस्ट्रीब्यूशन म्हणजे रँडम व्हेरिएबल एक्सच्या सर्व व्हॅल्यूंची प्रोबॅबिलिटी सारखी. ओके, सो दिस इज व्हॉट इज युनिफॉर्म डिस्ट्रीब्यूशन अँड इट इज अ डिस्क्रीट बिकॉज इट अज्युम्स सम फायनाईट नंबर ऑफ व्हॅल्यूज. त्याच्या n व्हॅल्यूज आहेत, n आपल्याला सांगता येतं. सो डिस्क्रीट रँडम व्हेरिएबल लक्षात ठेवा.
की if the values of random variable x have the same probability then it is called uniform distribution. आता या ठिकाणी आपण एक्सच्या व्हॅल्यूज घेतल्यात 1 to n. ओके, तर या डिस्ट्रीब्युशनचा मीन काय येतो ते आपण बघूया. वी नो दॅट एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इज इक्वल टू समेशन पी आय इंटू एक्स आय, म्हणजे रँडम व्हेरिएबलची व्हॅल्यू आणि त्याची प्रोबॅबिलिटी या दोघांचा प्रॉडक्ट घेऊन आपण त्या सर्वांचे ॲडिशन करतोय, म्हणजेच एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स. आता या ठिकाणी प्रत्येक एक्स आयची प्रोबॅबिलिटी आहे 1/n. सो पी आय इज सेम, इट इज 1/n. So 1/n it is a constant, it can be taken outside the summation sign. So it is equal to 1/n summation of xi. Now what are the values of xi? Xi takes values 1 to n. So x1 plus x2 plus so on xn is equal to 1 plus 2 plus 3 plus so on up to n. आता तुम्हाला माहीत असेल की सम ऑफ फर्स्ट n नॅचरल नंबर्स इट इज n इंटू n प्लस 1 डिवायडेड बाय 2. सो या समसाठी मी त्याचा फॉर्म्युला लिहिला. तर या ठिकाणी n n n गेट्स कॅन्सल अँड व्हॉट डू वी गेट n प्लस 1 डिवायडेड बाय 2. सो 1 to n याचा बरोबर सेंटर जो आहे n प्लस 1 डिवायड बाय 2 इज द मीन. अर्थात हे युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन ओव्हर 1 to n असेल तर दिस इज द मीन. एकशा व्हॅल्यूज अन्य काहीतरी असतील तर त्याचा मीन वेगळा येऊ शकतो. लक्षात आलं. सो युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन ओव्हर 1 to n त्याचा मीन किती येतोय n प्लस 1 डिवायडेड बाय 2. Okay, so this is definition of uniform distribution आणि हा त्याचा मीन आहे. Now to obtain the variance what we have to do, expected value of x square चा formula it is summation pi into xi square. Expected value of x square, x चा स्क्वेअर आहे आणि इकडे सुद्धा xi स्क्वेअर घ्यायला हवेत आपल्याला. नाव अगेन पी आय इज सेम फॉर ऑल, सो इट इज 1/n xi स्क्वेअर इट्स अ समेशन 1/n constant can be taken outside. So summation xi square, so it is 1 square plus 2 square plus 3 square, it is up to n square. So sum of squares of first n natural numbers आणि याचाही फॉर्म्युला आपल्याला माहीत आहे, दॅट इज इक्वल टू n इंटू n प्लस 1 इंटू 2n प्लस 1 डिवायडेड बाय 6. Again here n gets cancelled and what remains is n plus 1 into 2n plus 1 divided by 6. So it is the formula for expected value of x square. Now to obtain variance of x, we know the formula expected value of x square minus expected value of x whole square. And if we simplify this by putting the values of expected value of x square and expected value of x, we get simplified formula. It is n square minus 1 divided by 12. It is a simple mathematics. You can check out this. Variance of x is equal to n square minus 1 divided by 12.
Thus, for uniform distribution over the first n natural numbers 1 to n, PMAP is same probability for all 1 upon n. Its mean is n plus 1 divided by 2 and its variance is n square minus 1 divided by 12. Okay, so many times in practice we come across two situations wherein this uniform distribution can be applied. When all the values of random variable are equally important, then uniform distribution can be used to explain that particular situation. सो युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशनच्या बाबतीमध्ये तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे सर्व व्हॅल्यूंच्या प्रोबॅबिलिटी सारख्या, त्याचा मीन म्हणजे फक्त त्याचा सेंटर असतो आहे 1 to nचं सेंटर n + 1 डिवायडेड बाय 2 आणि त्याचा व्हेरियन्स असतो आहे n स्क्वेअर मायनस 1 डिवायडेड बाय 12. Okay, so in today's lecture we have seen what is uniform distribution and what are mean and variance of uniform distribution. Okay, so we'll stop here and we'll continue the discussion in the next lecture also.